गाडी पुढची गाडी कोणाची आहे? अमोल कांबळे यानंतर धावणारी गाडी आहे अमोल कांबळे सावर्डे शाहूवाडी, त्यानंतर संतोष गावडे चाफवडी देवळे, त्यानंतर 8 नंबरला धावणारी गाडी आहे द्वारकानाथ माने कुरसोम, 9 नंबरला धावणारी गाडी आहे जाफर अली गडकरी मंगरूळ, 10 नंबरला धावणारी गाडी आहे अरुण जाधव अर्धकळे. एवढ्या गाड्या तयार ठेवायच्या आहेत. तुम्ही जर वेळ केलात तर संध्याकाळी वेळ येईल. शेवटच्या गाड्यांना थोडा गडबड करावी लागते, त्यामुळे आपण आत्ता गडबड केली तर वेळेत कार्यक्रम अटके लावला. ज्या वेगामध्ये बैल गेले होते त्या वेगामध्ये मात्र स्पर्धा पूर्ण करत नाहीत. बैल थोडेसे मंदावलेले दिसतात. बघूया किती वेळ लागतो स्पर्धा पूर्ण करण्यासाठी. बैलांना जाती मात्र आपलं कौशल्य पणाला लावतात. बैल मोठे आहेत, घाटावरचे बैल आहेत. जरा कोकणातल्या लोकांनी बाजूला 6 नंबरची गाडी ट्रॅकवरती येते. 6 नंबरची गाडी. चला बाजूला सगळ्यांना बाजूला. गाडी सुसर गेली. कॉर्नरच्या लोकांनी सगळ्यांनी बाजूला. अमोल कांबळे शाहूवाडीतील गाडी सुंदर अशा वेगामध्ये सुंदर अशी गाडी पळते. जवळपास 200 मीटरचं अंतर शून्य टप्प्यात आले गाडी. प्रेक्षकांना विनंती आहे कृपया गाडीला मार्ग मोकळा करून द्या. ज्या वेगामध्ये गाडी गेली त्याच वेगामध्ये गाडी परत येते. सुंदर असं दुसऱ्या टप्प्यात गाडी आलेली आहे. चला बाजूला सगळ्यांनी बाजूला. ट्रॅकवरून बाजूला सगळ्यांनी. गाडी शेवटच्या 50 फीट 50 काय अब्दुल तिकडे कसा बोल. 1 मिनिट 42 सेकंद 3 पॉइंट. संतोष सोनू गावडे चाफवडी देवळे, त्यानंतर धावणारी गाडी आहे द्वारकानाथ माने गाव कुरसोम, त्यानंतर जाफर अली गडकरी मंगरूळ, 10व्या क्रमांकाला धावणारी गाडी आहे अरुण हरी जाधव गाव हरदकळे, 11 नंबरला धावणारी गाडी आहे साईराज संदीप करळकर वेरवळी, महेश आधी जाधव महेश श्रीधर जाधव गाव रेन लांगा, 12 नंबरची गाडी. या सर्व गाडीवाल्यांनी आपल्या गाड्या तयार ठेवा. गाडी पुढे घ्या. 7 नंबर गाडी ना. संतोष गावडे यांची गाडी. सुंदर असा वेग. एक मोठा सिंगाचा बैल एक छोट्या सिंगाचा. 100 मीटरचं अंतर पूर्ण करून गाडी सुंदर अशा वेगामध्ये जाते. संतोष सोनू गावडे आपण गाडी तयार ठेवा. त्यानंतर द्वारकानाथ माने सॉरी 7व्या नंबरची गाडी धावते. 8व्या नंबरची गाडी द्वारकानाथ माने आपण आपली गाडी तयार ठेवा. चला बाजूला गाडी आलेली आहे. बैलांची गती 40 मंदावलेली आहे. शेवटचं 50 मीटरचं अंतर. बघूया गाडी किती वेळ देते. जाती आपलं काम पूर्ण करते. सुंदर असं कौशल्य जातीचं. त्यांना आई लक्ष्मीमाता उदंड आयुष्य देव, त्यांच्या कुटुंबियांना उदंड आयुष्य देव ही आमची आई चरणी प्रार्थना. धन्यवाद. या ठिकाणी सतत 35 वर्षे धावणारी द्वारकानाथ माने यांची गाडी. कसा रंगाच्या नेहम्या सिंगाचे बैल बघूया सतत 35 वर्ष या ठिकाणी फिरत आहेत. या ठिकाणी बैलगाडी शर्यतीचं आयोजन केलेलं आहे. उपस्थित सगळ्या पाहुणे मंडळींचे स्वागत. जोरदार 100 मीटरची अंग करून आणि कचरा आपल्या सिंगाचे कसा रंगाची जोडी द्वारकानाथ माने यांची सतत 32 वर्षे पळणारी जोडी. या बांबेडगावामध्ये खरंच त्यांचं 7,001 रुपयाचं पारितोषिक लावलेलं आहे. आणि या ठिकाणी गेल्या वर्षी तर विक्रमी वेळ आहे 1:28 आणि यावेळेला त्यांनी 1:25 ची वेळ दिलेली आहे. द्वारकानाथ माने यांची कसरी जोडी उभ्या संघाची जोडी अतिशय चलेल्या वेगाने आलेली आहे. बघूया गाडी आलेली आहे परत. सगळ्यांनी काय तिथे 1 मिनिट 45 सेकंद 50